नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी रितेश फोटो तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, काल रात्रीपासून ना आमच्या इकडे म्हणजे त्या दिवशी आपली व्हिडिओ बघितली असाल ते कवलटची, त्या दिवशीपासून पाऊस पडत होता 7 तारखेपासून. तर आज आहे 11 तारीख आणि आज बघा रात्रीपासून ना म्हणजे पाऊस पडायला लागला आणि आता जोरात पाऊस पडतोय. तर जिग्नेश आला सकाळ मी आता सकाळी उठलो आणि आंघोळ केली आणि केस काही इंटरले नाही, म्हणजे डायरेक्ट जाऊन माळ्यावर बसलो. नेटवर्क नव्हता येत म्हणून आणि व्हिडिओ बघत होतो यूट्यूबला. तर जिग्नेश आला खालून माळ्यावरती मला बोलवायला. तेव्हा मी बोललो पावसाची एक व्हिडिओ करावी छोटीशी, आमच्या गावाकडचा पाऊस कसा प्रकारे असतो तो तुम्हाला दाखवावा. तर आता आम्ही जातो, आता तुम्हाला दाखवतो आमच्या गावाकडचा पाऊस. आता म्हणजे एकदम पण जोरात नाही पाऊस, पण हाय साधारण. पण पहिला कसा 7 तारीख झाली जूनची चालू की म्हणजे जूनची 7 तारीख आली की जोरदार पाऊस पडायचा विजांसह, कडकडासह पाऊस असायचा. पण आता तसा एकदम पाऊस नाही. ए जिग्नेश इकडे ये, छत्री घ्यायची आहे तुला. रस्ता बघा थोडा पाऊस म्हणजे गेलाय. तर जातोय आम्ही खाली, ही आमची अंगणवाडी. हा हे मी नाही केला, ते तू केलंय. ते वीज काढते वरती आवाज येते. आपण बाबा मी भिजतो, चल तू. पाऊस पण नाही. मित्रांनो, मी आलोय प्रतीकच्या घराजवळ. फडणवीस ये खाली ये. हे बघा काय करतात, मजा इकडे. अंगणवाडी पासून तर आता आलोय. आता इकडच्या चिकला तुडे मारणार काय? चल जिग्न्या चल. मित्रांनो, मी आहे प्रतीकच्या घराजवळ. आता परत पाऊस पडायला लागला. बघूया आपण संध्याकाळपर्यंत किती पाऊस पडतो. आता आम्हाला मंडणगडला पण जायचं आहे. किती वाजले तुम्हाला पण जायला घडेल चालू आहे का नाही ते पण समजत नाही. 40 झाले रे, 40 झाले 40. अरे काय तुम्ही पावसात पोरं लय असले. पहिली कशी पोरं मित्रांनो, आम्ही जेव्हा 7 तारखेला पाऊस पडायचा ना तेव्हा पूर्ण आम्ही या पावसामध्ये भिजायचो. घामोला झालेला असायचा पोरं, मग तो घामोला जाण्यासाठी पावसात भिजायचं असं म्हणजे एक हे असायचा. सांगायची लोक की पावसात भिजला ना पहिल्या पावसात ती घामोला जातो म्हणून. ही 3 जण तिकडे आहेत, बाकी भरपूर जण मुंबईलाच आहेत पोरं. नंतर गावाला असती ना ते पोरं तिकडे दिसली असती तुम्हाला पावसात दिसताना मंदिराकडे तिकडे घराकडे. चल जिग्न्या चल, ये छत्री घेऊन या. तर नाही बघा अग्नी इकडे गेली. अग्नी तोंडात होत आहे. आता अग्नी तू उद्या मुंबईत जाणारच ना. मित्रांनो ती बघा अग्नीला तिकडे बोलत आहेत. ते अग्नी तुला बोलवतात पावसात भिजायला, आंघोळ करू नको. तू पण येते बघा. ही फलटण इकडे येत आहे. काय पावसात भिजताव? हा तू नाही चल. मित्रांनो, आता पाऊस जरा संध्याकाळ पर्यंत बघूया आपण किती पाऊस पडतो इथं. मित्रांनो, आता आलो घराजवळ. इकडे शेड काढलेला कागदाच्या पाणी नको यायला म्हणून. बघा पावली खाली ती वरतून पडते ना तिला पावली बोलतात. त्याच्या खाली एक खड्डे पाड्या नको अशा प्रकारे. हे बघा हे पडलेत ना, त्याच्यासाठी कागद टाकलेले आहेत. ए बाबू तू स्टँडला काय करू नको, माझ्या जुनावाला येतो आधी. तर इकडे टाकले ना त्या साईडला, इकडे टाकले आहेत त्या बांधावर. आमच्या वलतोंडी हिला बोलतात, घराच्या बाजूला असते तिला. काय बोलतोय तू? आंघोळ केली का नाही? तो कोंबडीला रवान ठेवायला घेऊन जा. हा बा स्टँड. पाहू शकता इथे किती पाणी तुंबलंय.
सकाळी जरा जास्त होतं पण आता जरा पाऊस कमी झालाय. सकाळ सकाळी व्हिडिओ काढायला आलो असतो तर भेटलं असतं भरपूर पाणी बघायला व्हिडिओमध्ये. हे फाल आहे हा. बिगनेस गेला घरी. पंडे तर मित्रांनो या गायचं म्हणजे वासराचं नाव पंडी ठेवलेलं आहे. गाय आहे ही आणि हिची आई थांबो. तर मित्रांनो सकाळी पाऊस पडत होता, आता पाऊस बंद झाला पूर्ण. मी मंडणगडला गेलेलो तालुक्याला आमच्या इथे पाहू शकता बाहेर खिडकीमधून बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला. पंडे जरा बोललो पंडीला दाखवू दे आमची पंडी. काय खातस का नाही गो हे शेंबडे. अरे अजून 2 जण यायची बाकी आहे. खाऊ नये, खाऊ नंतर संध्याकाळी ना. कुठे आता जाऊया जरा बाहेर बघूया. मित्रांनो सकाळी इकडे पाणी होता, पाऊस गेला तसा पाणी पण आट आला. सर्व सुकले चोंडे इकडे भरलेले होते चोंडे सकाळी. आता ठेम ठेम पडत आहेत. आहे आमचं मंदिर. आता वाजले आहेत किती 5 वाजले. धरलाय पाऊस इकडे खालच्या साईडला थोडा थोडा. ढग तर आलेत, काय माहिती रात्री पडला तर पडेल. पण सगळीकडे सर्व साईडला चोंडे म्हणजे आहे, एवढेच चोंडे करतात इथपर्यंत. थांबापासून पेरून झाले तिकडे. कोण करतोय काय माहित नाही. यंदा पहिल्यांचा चोंडा आहे. तर मित्रांनो मी आता आलोय आमच्या इकडे कातलावर करवंद नेण्यासाठी. पाऊस तर गेला आहेच. माझ्यासोबत आहे आयुष. बारकी पोरत कोण नाही, मी आयुष बरोबर आलोय. आयुषनी मला नाही म्हणजे आयुष माझ्यासोबत आला, मी आयुष बरोबर आलोय. तो मुंबई जाणार आहे उद्या. तर करवंद पाहिजेत, वड पौर्णिमा येईल ना, वट पौर्णिमा, त्याच्यासाठी मुंबईला विकायला. टोपला घेऊन यायचं. हे बघ इथे फान तोडलेले कोणीतरी. इकडे आता गोटणीच्या साईडला आलोय आम्ही करवंद नेण्यासाठी. तर मित्रांनो आल्या 2 काजू भेटले आम्हाला. अजून नाही काय रे तिकडे अडकल्या काट्यामध्ये शेव्यात. अरे फिरत पण नाही ती. आईला सर्व किती आला मास.
तिकडे मोर वराटतोय. बंद झाला रे आवाज. काढ करवंद. करवंद नाही आहे, थोडीच आहे, तेवढी नाही आहे. कोणी चोरली का काय? इथे करवंद आहेत. आता जी पावसाळ्याची करवंद असतात ना ती खराब होतात, किडे असतात आतमध्ये. खाऊ नको, लवकर लवकर चल, घरी जायचंय मला, गुरं येतील. ह्याच्यावरची काढ. खराब आहे तरी. तो पण पाडला, एकच पाडलेला ते त्या साईडला आहेत. कोण मापजन? चांगली आहे हिची. लवकर लवकर काढ, टाइम नाही आपल्याकडे. अशी तर ते खराबच होतीलच, कारण आता पाऊस पडलाय. तर खराब होती म्हणजे जास्त मच्छर बारीक बारीक के मच्छर चावता येतच, म्हणून तर फास्ट फास्ट काढतोय. खराब आहे. चल वरती. बघ एवढा आहे, मोठा आहे. मित्रांनो आता आलो वरती खाणीकडे परत. इथे बघता काय भेटली तर करवंद घेतलंय, भरपूर आहेत का. पहिले एकदम खाऊ दे मला, गोड आहेत रे. जवळची काढायची मन नाही देत, आतमधली. दोन खराब आहेत. वड पूजन आपल्या इथे वड कुठे आहे? वड पौर्णिमेची व्हिडिओ काढायला जातात बघ. वडीला कुठे ते जातात तिकडच्या बाजूला. मला नाही माहिती वड कुठे आहे तो. आता त्याला विचार, आपल्या इथला वड तुटला तिथून मला माहित नाही कुठं आहे तो. तिकडे जातात कुठे बाजूला. वडीला कुठं आहे रे वड? बघू, जमलंच तर त्याची पण व्हिडिओ काढू आपण. मित्रांनो करवंद आता काढून झालेली आहेत. आता जातोय आम्ही घरी. पाऊस पण गेलाय, त्या साईडला काला केलाय, डग खाली झालेत. खाला तर आला रात्री, मच्छर पण चावायला लागले इकडे. तर तो एक घरी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.